Hello students, see on page number 106, the second part of this poem written by Robert Southey, and he wants to give us a message that those who do wrong things will meet with due punishment. Here Sir Ralph the Rover has done one wrong thing. He cut the bale on the Inchcape Rock, and now he was going to meet the great punishment about himself. So see here on page number 106, Sir Ralph the Rover sailed away. He scoured the seas for many a day, and now grown rich with plundered store, he steers his course for Scotland's shore. In this stanza, this poet has said here, Sir Ralph the Rover sailed away. आणि हा जो सर राल्फ द रोवर हा जो खलाशी आहे, तो खलाशी मोठा धाडशी आहे, आणि त्याने ती इंचकॅप वरची बेल कट केलेली आहे, तोडलेली आहे, आणि तिथून तो आता प्रवासाला पुढे निघालेला आहे. He scoured the seas for many a day. Scoured means here is the meaning of this word. Traveled freely, energetically for ships to rob. बघा, समुद्रावर प्रवास करत असताना इतर छोट्या मोठ्या जहाजांना रॉबिंग करणं, लुटणं हा मोठ्या जहाजांचा आणि मोठ्या खलाशांचं काम असायचं. आणि त्यामुळे तो हा एक राल्फ द रोवर आहे. तो मोठा खलाशी आहे, डेंजरस खलाशी आहे, आणि तो इतर जहाजांना लुटण्याचं काम करतो आहे समुद्रावरती, आणि त्यासाठी तो आता पुढे निघालेला आहे. He scoured the seas for many a day. कित्येक दिवस तो ट्रॅव्हलिंग करतो आहे, समुद्रावर प्रवास करतो आहे. एनर्जेटिकली म्हणजे मोठ्या उत्साहाने तो इतरांना लुटतो आहे. And now grown rich with plundered store. आणि आता plundered store means here big amount of looted wealth. आणि त्याच्याकडे भरपूर अशी लूट केलेली भरपूर अशी संपत्ती आता त्याच्याकडे साठलेली आहे. He steers his course for Scotland shore. आणि steers means here directs the course of the ship. आणि आता तो स्वतः आपलं जहाज या स्कॉटलंडच्या किनाऱ्याकडे हाकतो आहे, नेतो आहे, की जेणेकरून आता त्याला ही लूट संपत्ती घेऊन आपल्या देशात, आपल्या मायदेशात परत जायचं आहे, आणि तो परतीच्या प्रवासाला निघालेला आहे. So thick haze overspreads the sky, they cannot see the sun on high. The wind hath blown a gale all day, at evening it hath died away. बघा, सेकंड स्टांजा ऑन पेज नंबर 106 वरचा सेकंड स्टांजा काय म्हणतोय बघा. सो थिक हेज मीन्स हिअर थिन मिस्ट. आता काय झालंय बघा, त्या समुद्रावर तो परतीच्या प्रवासाला निघालेला आहे, स्कॉटलंडकडे तो परत निघालेला आहे, आणि अशा वेळी त्या समुद्रावरती दाट असं धुक्क पसरलेलं आहे. ओव्हर स्प्रेड्स द स्काय, पूर्ण आकाशभर किंवा पूर्ण सगळीकडे असं धुक्क पसरलेलं आहे. दे कॅन नॉट सी द सन ऑन हाय, उंचावरती असणारा सूर्य ते पाहू शकत नव्हते, इतकं दाट असं धुक्क पसरलेलं आहे, धुक्क पडलेलं आहे. द विंड हॅथ ब्लोन अ गेल ऑल डे, ॲट इव्हिनिंग इट हॅथ डाईड अवे. काय झाले बघा, द विंड हॅथ मीन्स हॅथ दिस इज वन ओल्ड फॉर्म ऑफ हॅजचा ओल्ड फॉर्म आहे तो, आणि हॅथ म्हटलंय बघा. द विंड हॅथ ब्लोन अ गेल ऑल डे, पूर्ण दिवसभर वारा थोडा वाहत होता.
वारा वाहत होता. The wind hath blown a gale all day. At evening it hath died away. It hath died away. Wind has died away. Wind has died away. Personification बघा. At evening सायंकाळी मात्र हा जो वारा पूर्ण थांबलेला आहे. आता वारा वाहत नाही आणि हे धुकं सुद्धा मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे. On the deck the rower takes his stand. आणि हा जो राल्फ दी रोवर आहे तो हा जो खलाशी आहे तो आपल्या डेक वरती स्टँड उभा राहिलेला आहे. एका जागी खेळून उभा राहिलेला आहे. सो डार्क इट इज दे सी नो लँड. इतका डार्कनेस आहे तिकडे, इतका थिकनेस आहे त्या मिस्टचा, धुक्याचा, की त्यांना कसल्याही प्रकारची लँड आता दिसत नाही. कुठेही जमीन दिसेनासे झालेले आहे आणि ते समुद्रामध्ये प्रवास करत आहेत, समुद्रामध्ये जहाजात आहेत आणि धुकं पसरलेलं आहे दाट. धुक्यामुळे त्यांना कुठलंही काहीही दिसू शकत नाही समोरचं. सूर्य देखील दिसत नाही. वारा थांबलेला आहे आणि अशा या ट्रबलसम ट्रिमेंडस डेंजरस सिच्युएशन मध्ये ते अडकलेले आहेत. कोथ सर राल्फ. आता सर राल्फ द रोअर काय म्हणतोय बघा. कोथ मीन सेड इट विल बी लाइटर सून फॉर देर इज द डॉन ऑफ द रायझिंग मून. आता थोडंसं काय होईल, लाइटिंग येईल, चंद्र उगवेल आणि बाकीच्या चांदण्यांमुळे चंद्रामुळे थोडंसं दिसायला लागेल, लाईट पडेल आणि आपल्याला दिसायला लागेल. ही वॉज व्हेरी पॉझिटिव्ह अँड ही वॉज गोइंग टू कन्फेस, ही वॉज गोइंग टू गिव्ह द पॉझिटिव्ह इन्स्ट्रक्शन्स टू हिज मेन. आपल्या त्या माणसांना, आपल्या लोकांना, आपल्या सेवकांना तो पॉझिटिव्ह असं इन्स्ट्रक्शन्स देतोय बघा. पॉझिटिव्ह बोलतोय, तो होकारात्मक बोलतोय, तो अतिशय पॉझिटिव्ह माइंडेड आहे. तो काय म्हणतोय बघा. इट विल बी लाइटर सून फॉर देर इज द डॉन ऑफ द रायझिंग मून. आता काय होईल, आता चंद्र उगवेल आणि चंद्राच्या त्या पहाटेमुळं आणि चंद्र उगवल्यामुळे बाकीचे स्टार्स सुद्धा दिसायला लागतील आणि आपल्याकडे लाईट येईल इकडे आणि आपल्याला दिसायला लागेल. तुम्ही काही काळजी करू नका, असा तो सपोर्ट करतोय, आधार देतोय बाकीच्या लोकांना बघा. कान्स्ट हिअर. कान्स्ट हिअर. कान्स्ट मीन्स नॉट, कॅन नॉट. कॅन नॉट म्हणायचं नाही तर कॅन. दिस इज ऑल्सो द ओल्ड फॉर्म ऑफ कॅन. कान्स्ट हिअर, कॅन हिअर, सेड वन. एक त्यातला खलाशी, एक सेवक, तो त्यांच्यातला एक सेवक म्हणतो आहे, बोलतो आहे. द ब्रेकर्स रोअर. कान्स्ट हिअर द ब्रेकर्स रोअर. आपल्याला कशाल्याही प्रकारचा मोडल्याचा किंवा कोणत्याही छोट्याशा मोठ्या लाटीचा आवाज मला ऐकू येतो आहे. मोठी लाट मला, लाटेचा आवाज माझ्या कानावर येतो आहे. फॉर मी थिंग्स वी शुड बी नियर द शोअर. आणि तो एक व्यक्ती, त्या जहाजावरचा एक माणूस म्हणतो आहे, आय थिंक. मी थिंक मीन्स आय थिंक. मला असं वाटतंय वी शुड बी नियर द शोअर. आपण समुद्र किनाऱ्याच्या जवळ असोय असं मला वाटतं आहे. कारण मला त्या रोअरचा आवाज येतो आहे. या लाटा दगडांवर पडल्याचा आवाज येतो आहे, किनाऱ्यांवर पडल्याचा आवाज येतो आहे. नाऊ वेअर वी आर आय कॅन नॉट टेल. आता आपण कुठे आहोत हे मात्र मी सांगू शकत नाही. कोणत्या दिशेला आहोत, कुठे आहोत, नेमकं कुठे आहोत हे पोझिशन मी सांगू शकत नाही. बट आय विश आय कुड हिअर द इंचकॅप बेल. परंतु मला वाटतंय, मला खात्री आहे की मी इंचकॅप रॉक वरची बेल मात्र ऐकू शकलो असतो. जर ती बेल तिथं असती तर मी ती बेल ऐकू शकलो असतो. There was regretness, there was great sorriness in his mind at that time. त्यावेळी बघा, त्याच्या मनामध्ये, त्या व्यक्तीच्या मनामध्ये मोठी खंत निर्माण झाली, रिग्रेटनेस निर्माण झालाय, सॉरीनेस निर्माण झालाय की जर ती बेल तिथं असती तर आपल्याला ती बेल ऐकू आली असती, आपण ती बेल ऐकू शकलो असतो आणि आपल्याकडचा हा डेंजरस सिच्युएशन आपण अवॉइड करू शकलो असतो, टाळू शकलो असतो, असं तो म्हणतोय बघा. सी नेक्स्ट स्टांजा. दे हिअर नो साऊंड द स्वेल इज स्ट्रॉंग दो द विंड हॅथ फॉलन दे ड्रिफ्ट अलॉंग
till the vessel strikes with a shivering shock. O Christ, it is the Inchcape Rock. They hear no sound. त्यांना कसलाही आवाज आता येत नाही. The swell is strong. त्या लाटा आणि मोठमोठ्या लाटा त्यांचं जहाज मागच्या बाजूला असं ओढत आहेत, पुश करत आहे, ढकलत आहे. Though the wind hath fallen, they drift along. Move slowly. जरी मोठा वारा आहे आणि वारं असल्यामुळे त्या वाऱ्यामुळे आणि त्या लाटांमुळे त्यांचं ते जहाज मात्र ड्रिफ्ट होतंय, हळूहळू पुढे पुढे सरकत आहे. आणि टिल द व्हेसल स्ट्राइक्स विथ अ शिवरिंग शॉक. ओ क्राइस्ट, इट इज द इंचकॅप रॉक. आणि बघा तो काय म्हणतोय, त्याच्या तोंडून असे शब्द निघतायत, ओ क्राइस्ट, इट इज द इंचकॅप रॉक. आणि जेव्हा असं ते त्यांचं जहाज लाटांमुळे असं ढकलत नेत आहे त्या रॉककडे, टिल द व्हेसल मीन्स जहाज, शिप, स्ट्राइक्स मोठा, स्ट्राइक म्हणजे आदळणे, विथ अ शिवरिंग रॉक शॉक, थरकाप होणाऱ्या सिच्युएशन मध्ये थरकाप होईल, अंगावर शहारे येतील अशा मोठ्या प्रमाणात त्यांचं ते जहाज त्या रॉक वरती येऊन आदळतं. आणि तेव्हा तो म्हणतो की ओ क्राइस्ट, इट इज द इंचकॅप रॉक. अरे देवा, हा तर इंचकॅप रॉक आहे, असे शब्द त्याच्या तोंडून निघतात. सर राल्फ द रोअर टोर हिज हेअर. आणि मग असं चिडून, वैतागून, त्रासून, स्वतःच्या त्या रिग्रेटमुळे, त्याच्या मनात आलेल्या खंतमुळे तो स्वतःचे केस ओढायला लागतो, डोक्यावरचे केस तो तोडायला लागतो रागाने, त्वेषाने. ही cursed himself in his despair. अतिशय दुःखाने, अतिशय विव्हळून, कणून तो स्वतःला शिव्या शाप देतो आहे. कस्ट म्हणजे अब्युजिंग हिमसेल्फ, स्वतःला तो शिव्या शाप देतो आहे. स्वतःच्या कर्तृत्वाबद्दल, करणीबद्दल तो स्वतःला दोषी ठरवतो आहे. ही ब्लेम्ड हिमसेल्फ अबाउट हिज जॉब, अबाउट हिज वर्क. when he had cut the Inchcape Rock, at that time there was no any signal in his mind about this further dangerous situation. But at this time he understood that if there was bail in Inchcape Rock, I could understand about that rock and I could divert my ship. But unfortunately I couldn't divert my ship in this situation. And so he was in deep despair, he was in deep frustration, and because of that frustration he was cursing, he was blaming himself, and he was tearing his hair, and he was very in sad dangerous situation. The waves, बघा त्याला असं जाणवतं की जर का मी ती इंचकॅप रॉक वरची बेल तोडली नसती तर मला ती बेल वाजल्यामुळे आत्ता वॉर्निंग बेल वाटली असती आणि मी माझं जहाज डायव्हर्ट करू शकलो असतो, दिशा बदलू शकलो असतो आणि मी माझे प्राण वाचवू शकलो असतो. परंतु मी तसं करू शकलो नाही. दुर्दैवाने मी ती बेल तोडली असल्यामुळे मला हा रॉक लक्षात आलेला नाही आणि हा डेंजरस रॉक ला येऊन माझं जहाज आदळलेलं आहे. दॅट वॉज शिवरिंग शॉक. अतिशय अंगावर शहारे आणणारा शॉक होता, तो धक्का होता आणि त्यामुळे तो स्वतःला दोषी ठरवत आहे. सी द लास्ट स्टांजा. But even in his dying fear, one dreadful sound could the rower hear, a sound as if with the Inchcape bell the devil below was ringing his nail. बघा, but even in his dying fear, अतिशय तो मरण्याच्या सिच्युएशन मध्ये असताना, त्या मरणाची भीती त्याच्या मनामध्ये असताना, तो मरण्याच्या सिच्युएशन मध्ये असताना, वन ड्रेडफुल साऊंड कुड द रोअर हिअर. हा जो राल्फ द रोअर आहे तो ड्रेडफुल, भयानक असा साऊंड आता मरण्याच्या क्षणी सुद्धा ऐकतो आहे. कशाचा साऊंड आहे बघा. अ साऊंड ॲज इफ द इंचकॅप बेल,
जसं इंच कॅप बेलचा साऊंड होता तसाच साऊंड नेमका आत्ता त्याला मरता क्षणी आवाज, त्या साऊंडचा आवाज, त्या बेलचा आवाज त्याच्या कानावर पडतो आहे. ती बेल कोण वाजवतो आहे बघा. आता इंच कॅप रॉकवरची बेल तर तुटलेली आहे, परंतु तो जेव्हा आता समुद्रामध्ये बुडतो आहे आणि तो मरण्याच्या स्थितीत आहे, अशा वेळी त्याच्या कानावर त्या इंच कॅप बेलवरच्या बेलसारखीच बेल वाजताना आवाज, त्या बेलचा आवाज ऐकू येतो आहे. आणि ती बेल, द डेव्हिल बिलो वॉज रिंगिंग हिज नेल. आणि हा जो डेव्हिल आहे, डेव्हिल मात्र, नेल मीन्स हिअर द साऊंड ऑफ अ बेल रंग solemnly आफ्टर डेथ ऑर ॲट फ्युनरल अनाउन्समेंट ऑफ द डेथ. बघा, ख्रिश्चन धर्मामध्ये या बेलला अनन्यसाधारण महत्त्व आहे. एक वेगळं महत्त्व आहे की ज्यामध्ये या ख्रिश्चन धर्मामध्ये माणूस जेव्हा मरतो आणि त्याच्या फ्युनरल सेरेमनीला, अंतिम संस्काराच्या वेळी ही एक बेल वाजवली जाते. आणि या सर राल्फ दी रोवर याच्या अंतिम संस्काराला, फ्युनरल सेलिब्रेशनसाठी जणू काही द डेव्हिल, हा जो डेव्हिल आहे तो डेव्हिल बेल वाजवतो आहे आणि त्याचा इथं तो अंत होतो आहे, शेवट होतो आहे. बघा, जर का आपण एखाद्याच्या बद्दल वाईट मनात आणलं तर परमेश्वर देव आपल्या बाबतीत वाईट घडवतो, त्याला त्याची शिक्षा घडवून देतो. अशा पद्धतीची शिकवण, असा मेसेज ही पोएम आपल्याला देते आहे. खूप सुंदर, जरी मोठी असली, लॉंग असली, भरपूर स्टांजात जरी असले या पोएममध्ये, तरी वन टाइप ऑफ रिदम, वन टाइप ऑफ lyric, one type of rhythm, and so that this poem is very simple one. The structure of the poem is simple one. Poet has used some figures of speech, symbols, and other interesting things, old forms of English words, English pronouns, and so it is very interesting poem written by Robert Southey. He wants to give here one simple message, that those who do wrong things with the others, he will meet with due punishment. And this poem is very simple. If anyone has doubt, anyone has problem, he can or she can ask me. So students, I hope you will understand this poem clearly. If you listen this video twice, you will understand this poem very clearly. Okay, thank you. We will discuss the activities in brainstorming in the next lecture. Okay.